नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। जय जय श्री स्वामी समर्थ। स्वामी भक्तांनो, आपल्याला कोणतंही काम करत असताना काही अडचणींना सामोरं नक्कीच जावं लागतं। आपल्याला त्या कामात यश मिळावं हीच आपली इच्छा असते, परंतु भरपूर मेहनत करून देखील त्या कामात यश प्राप्त होत नाही, त्यामुळे आपण निराश होऊन जातो आणि प्रयत्न करणं सोडून देतो। तर मित्रांनो, जीवनात आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावं लागतं, परंतु आज मी एक असा उपाय तुमच्या समोर घेऊन आलो आहे जो या सर्व अडचणींवर मात करण्याजोगा आहे। मित्रांनो, आपण स्वामींची भक्तिभावानं पूजा करीत असता, विधीपूर्वक करीत असता, जीवनात कोणतीही अडचण आल्यास आपण स्वामींची भक्तिभावानं सेवा करतो, त्यांचा नामजप करतो। स्वामींच्या भक्तिभावानं सेवा केल्यानं आपल्याला लवकरच त्यांचा प्रभाव पाहायला मिळतो। त्याचप्रमाणे स्वामींची चार रत्न जीवनाच्या अडचणींवर मात करण्यासाठी एक प्रभावी साधन आहे। स्वामींची चार रत्न आहेत, त्याचा उपयोग तुम्ही गरज असेल तरच नक्की करा। त्यातील एक म्हणजे माफी। जे कोणी तुम्हाला काही बोलल्यास ते मनामध्ये ठेवू नका, त्याचा विरोधाभास करू नका, त्याबद्दल जास्त विचार करू नका आणि त्यांना माफ करा। उदाहरणार्थ, कधी ठेच लागल्यास त्या जागेपासून तुम्ही बाजूला जाता। तसंच जीवनामध्ये कितीही कठोर प्रसंग आला तर आपल्याला त्याची ठेच बसते। त्याचप्रमाणे कोणतीही व्यक्ती तुम्हाला बोलल्यास ते कधीही मनामध्ये ठेवू नका, त्याला माफ करत जा। आता दुसरं रत्न आहे ते म्हणजे विश्वास। आपण स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवला पाहिजे। जोपर्यंत तुम्ही काहीच पाहत नाही तोपर्यंत त्याचप्रमाणे देवही काहीही करू शकत नाही। तसेच देव तुम्हाला संकटातून वाचवू शकणार नाही, त्यामुळे विश्वास ठेवा स्वतःवर आणि देवावर, दोन्हींवरही। तिसरं रत्न आहे ते म्हणजे विसरून जाणं। जर तुम्ही एखाद्याला मार्ग दाखवलात, मदत केलीत किंवा त्यावर परोपकार केले तर हे सर्व विसरून जायचं असतं। जर हे तुम्ही विसरला नाहीत आणि एखाद्याला सतत मी केलं असं जर म्हणत राहिलात तर त्याचा अहंकार निर्माण होईल। त्यामुळे प्रतिफलाची चिंता करायची नाही, कारण पुण्याचं मोजमाप ईश्वराकडे असतं, आपल्याकडे नाही। आता चौथं रत्न, ते म्हणजे वैराग्य। जेव्हा जन्म होतो तेव्हा निश्चित आहे की कधी ना कधी आपला मृत्यू अटळ आहे। कोणत्याही व्यक्तीबद्दल मोह माया कधीही ठेवू नका। हे तिन्ही सुरुवातीला सुख देतात, पण वास्तवात हे तिन्ही सुखाच्या मार्गानं नेऊन दुःख देतात। माया ममता हे सर्वांवरती असते। वृक्ष असो किंवा प्राणी असो, सजीव असो किंवा निर्जीव असो, सर्वांवर असते। तर मित्रांनो, ही अशी चार रत्न जी स्वामींनी आपल्यासाठी ठेवून गेलेली आहेत, फारच महत्त्वाची आहेत। विचार रत्न भक्तांच्या अडचणीचं निरसन करतं। आध्यात्मिक विचार केल्यास त्याचा उपयोग हा प्रत्येकाला पडेल, प्रत्येकाला त्याचा उपयोग होईल आणि गरज निर्माण झाल्यास त्याचा उपयोग तुम्ही नक्की करा। तर मित्रांनो, यामुळे तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळेल हे लक्षात असू द्या। कुठलीही अडचण तुमच्या आयुष्यात निर्माण होत असेल तर ही चार रत्न तुम्ही वापरून तर पहा, नक्कीच ती तुम्हाला त्या वाईट काळातनं तारून पुढे घेऊन जातील आणि तुम्हाला कमीत कमी अडचणींचा सामना हा करावा लागेल। तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा, आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।